नगर जिल्ह्यातील नामांकित नगर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या शेवगाव शाखेतील सोने तारण कर्जाच्या लिलावादरम्यान 3 पिशव्यांमध्ये बोगस सोने असल्याचे आढळून आल्याने एकच खळबळ उडाली असून त्याची रक्कम साधारणतः 7 लाख रुपयांच्या घरात आहे. बोगस सोने असल्याचे लक्षात आल्यानंतर पुढील लिलाव प्रक्रिया बँकेच्या वतीने थांबवण्यात आली असून या संदर्भात बँकेचे प्रशासक SC मिश्रा यांनी फसवणुकीचा गुन्हा दाखल करणार असल्याचे 13 सप्टेंबर रोजी स्पष्ट करून उर्वरित पिशव्यांची तपासणी अन्य सराफांमार्फत केली जाणार असल्याचे सांगण्यात आले. भाजपाचे माजी खासदार दिलीप गांधी यांच्या अखत्यारीत राहिलेल्या नगर अर्बन बँकेतील कर्ज प्रकरणांचे विषय गेल्या 7 ते 8 वर्षांपासून चांगलेच गाजत आहे. थकबाकी वसुली न झाल्यामुळे रिझर्व्ह बँकेने नगर अर्बन बँकेवर मिश्रा यांची प्रशासक म्हणून नेमणूक केली आहे. गेल्या 7 महिन्यांपासून प्रशासकांच्या मार्फत या बँकेचे कामकाज सुरू आहे. नगर अर्बन बँकेत यापूर्वी श्रीगोंदा तालुक्यातील काष्टी शाखेतील बोगस सोने कर्ज प्रकरण गाजले होते. त्यापाठोपाठ आता शेवगाव तालुक्यामध्ये 12 फेब्रुवारी रोजी उघड झालेल्या प्रकरणामुळे जिल्ह्यामध्ये एकच खळबळ उडाली आहे. ज्या कर्जदारांच्या या सोन्याच्या पिशव्या आहेत त्यांनी या कर्जात पैसे भरले नव्हते. अर्बन बँकेच्या विविध शाखेतील थकित सोने तारण कर्जातील थकबाकीदारांना रीतसर नोटीसचा प्रसिद्धीला देऊन काल 12 फेब्रुवारी रोजी नगरमधील अर्बन बँकेच्या मुख्य शाखेत त्यांच्या दागिन्यांची लिलाव प्रक्रिया सुरू होती. 350 सोन्याच्या पिशव्या या लिलावासाठी होत्या. त्यापैकी 334 पिशव्या या शेवगाव तालुक्यातील होत्या. ज्या वेळेला लिलाव करण्याची प्रक्रिया सुरू झाली त्यावेळी या बँकेच्या वतीने नेमलेला गोल्ड व्हॅल्युअर तसेच बँकेचे अधिकारी आणि लिलाव घेण्यास आलेले सराप व्यावसायिक या ठिकाणी उपस्थित होते. सुरुवातीला 10 पिशव्यांचा सोने तारणाचा विषय मार्गी लागला होता. त्यानंतर लिलावातील पुढील पिशव्या फोडण्यात आल्या असता त्यातील 3 पिशव्यांमध्ये बनावट सोने असल्याचे उघडकीस आले. त्यानंतर बँकेच्या प्रशासनाने तात्काळ त्याची माहिती प्रशासकांना दिली. ज्यावेळी या पिशव्यांची तपासणी झाली आणि हे सोने बोगस असल्याचे आढळून आल्यानंतर पुढील प्रक्रिया करू नका असा निर्णय घेऊन पुढील लिलाव प्रक्रिया थांबविण्यात आली. त्यामुळे आता 334 पिशव्यांमध्ये नेमके सोने कशा प्रकारचे आहेत हे आता तपासणीनंतरच कळणार आहे. काल या प्रकरणाची माहिती मिळाल्यानंतर सोशल मीडियाच्या माध्यमातून उलटसुलट चर्चा सुरू झाली होती. त्यामुळे सगळ्यांचेच धाबे दणाणले होते. अनेकांनी पोलीस ठाण्यांमध्ये सुद्धा फोन करून या घटनेची माहिती घेण्यास सुरुवात केली होती. काल प्रशासनाने मात्र कोणतीही भूमिका जाहीर करणार नाही असे स्पष्ट केले होते. बँकेचे प्रशासक मिश्रा यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी 3 पिशव्यांमध्ये बोगस सोने असल्याचे आढळून आले आणि उर्वरित सोने तारण कर्ज पिशव्यांची तपासणी बाकी असल्याचे सांगितले. ब्युरो रिपोर्ट, News Today 24, अहमदनगर. राज्यातल्या आणि देशातल्या ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि बघत रहा ताज्या घडामोडी.